माझ्या माय माऊले, हे माझ्या बंधू पित्यान, युवराज युवराज म्हणून वावरणारा हा तुमचा चंद्रशेखर आज एक निर्दोष निष्पाप निष्कलंक असताना सुद्धा त्याला एक अपराधी ठरवण्यात आला आणि हद्दपारीचं शासन ठोठावण्यात आलं। म्हणून जाता जाता तुम्हा साऱ्या माय माऊली, तुम्हा साऱ्या बंधू पित्याला युवराज चंद्रशेखरचा शेवटचा दंड वाटत होतं का या भावाला? जसे तुमची पावलं बाहेर पडत होती तसं माझं अंतर्मन किती रडत होतं याची कल्पनाही नव्हती तुम्हाला। प्रेमराज नाईलाज भाषा करणं एक समर्थन येत आहे। जग जेव्हा भोपळ्यावढं बोलतं ना तेव्हा म्हणा आवळ्यावढं तरी खरं असतं। अर्थात विहिरीवर कुणीही झाकण घालू शकेल पण अथांग सागर कुणीही झाकू शकणार नाही। जो चरण मी अथांग सागर बोलला ते तुम्ही मला अपराध दिसला आणि म्हणून नाईलाजानं त्या काळजावर दगड ठेवावा लागला आणि तुम्हाला हद्दपार करावा लागला। पण ते शब्द आठवतात की सत्य आहे सत्य आहे। मग युवराज ईश्वर करो आणि ते सत्य लवकरात लवकर तुमच्याच बाजूने उभं राहावं आणि ज्या समाज तुम्हाला टोचलाय बोचलाय त्या समाज तुम्ही राक्षसाला पटवा की तुम्ही निष्पाप खरा सूत्रधार कोण आहे तर हा दिवसाला एक तरुणी पळवतो कोण? मी पळवतो। दिवसाला एका तरुणीचा अपहरण करतो कोण? मी करतो। माझ्या गुन्हे आणतो आणि मलाच मनोरंजन करून घेतो। अगदी लहान असताना माझे आई वडील संपले म्हणजे मेले। लोकांच्या दारावर गेलो, भीक मागितली, भीक कोणी वाढली जाईल, उलट लाता बुक्यांचा मार दिला, अपमान केला, तोही मी सहन केला। पण तेव्हाच ठरविलं ज्या माणसाने मला मारिलं, ज्या माणसाने मला छळिलं त्याला माझ्या हाताच्या बोटावर नाचवणार आहे, खेळणी बनवणार, तेच केलं। एकांतात गेलो, चंडाची भक्ती केली, अघोरी विद्या संपादन केली आणि झालो भैरवाचा जादूगार। मला मोठं व्हायचंय, या जगात सर्वांवर मात करायचंय, अगदी देवावर सुद्धा। मग आहे याच्यावरही उपाय आहे। वेताळ साधलो, वेताळ साधलो, वेताळ साधलो।
देवा, तुझ्या जवळ असणाऱ्या साऱ्या सिद्धी या बाईला प्राप्त होऊ दे. हे भैरव, तू माझी भक्ती केली होय. नव्हे तर साऱ्या समिधा गोळा करून इथं यज्ञ मांडला आणि ती तुझी भक्ती पाहून भक्तीला म्हणून ही वेताळ देवता जाऊन आली. भक्ताच्या इच्छेची पूर्तता करणं देवतेचं का? म्हणून माझ्या जवळ असणारा सर्व सिद्धी काय हो. दुसरी इच्छा देवा, प्रत्येक माणूस मरणापासून दूर पळतो. माणसाला कधी मरण नको असतं. माणूस मृत्यूला घाबरतो. तेच माझं झालंय. देवा, मला मृत्यूवर ही मात करायची आहे. मृत्यूवर मात करण्यासाठी तुला अमरत्वाचं वरदान पाहिजे. मी प्रसन्न झालोय, तुझ्या इच्छेची पूर्तता करतोय. 8 दिवसापासून याच्या पुढं या जगात तू अजिंक्य माझ्या जवळ असणारी विजयमाळा, ही विजयमाळा मी तुझ्या स्वाधीन करतोय. जोपर्यंत ही विजयमाळा तुझ्या कंठी आहे तोपर्यंत तुला कधी काळाची अशी कोणती? ही मी माझी स्वतंत्र मायानगरी वसवली आहे. या माझ्या मायानगरीत मी जादूटोणा करतो. तेणे करवी कुणी हा प्रश्न सगळा सोयरा शत्रू हित शत्रू परशत्रू माझ्यावर चाल करी, मला गाडण्याचा प्रयत्न करील. म्हणून देवा, माझ्या या मायानगरीच्या सीमेवर तू सीमारक्षक म्हणून काय माझा नोकर म्हणून राहू नको. तर मी तुझा भक्त आणि तू माझा देव या नात्यानं राहा. त्याच्या बदल्यात जे काय तुला हवं असेल तर द्यायला माझी ताकद आहे. भक्तीला पडून धावून आलोय. अर्थात याही तुझ्या इच्छेची पूर्तता करीन. याही तुझ्या इच्छेची पूर्तता करीन. या मायानगरीच्या सीमारेषेवरती राहशील. ही वेताळ देवता सीमा रक्षक म्हणून राहील. पण माझी अट आहे. हजारो वर्ष असू दे, ती अट तुला मान्य करावी. मान्य काय हवं तसा. तसं तुझ्या जवळ मोठंच काही मागत नाही. मोठस काही नको. मोठंच काही मागत नाही. काय हवंय? मना जो माझा नैवेद्य पाहिजे तो माझ्यापर्यंत प्रतिदिनी नैवेद्य मला नकोय. मग केव्हा हवंय? तो केव्हा हवाय तेही ऐक. केव्हा? प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या अमावास्ये दिवशी. वासियेला काय हवंय? अमावास्ये दिवशी मध्यरात्रीच्या वेळी 3रा प्रहर उलटण्यापूर्वी काय हवंय? तो माझा नैवेद्य माझ्यापर्यंत पोहोचता झाला पाहिजे. होय ना? काय हवंय? तसं मोठंच मागत नाही तुझ्या. काही नको. काय हवंय? फक्त एक नारळ दिला. एक नारळ दिला. गुळाचा खडा दिला. 21 वडे दिले. 21 केळी दिली. हा गोडा नैवेद्य या वेताळ देवतेसाठी. आणि दुसरा नैवेद्य आहे तो मांसाहार. मांसाहार? होय होय मांसाहार? होय. काय हवंय? 1 वर्षाचा एक कोंबा. 1 वर्षाचा एक दिला. मुठभर शिंगाचा बकरा. मोठं काही नको. मुठभर शिंगांचा बकरा दिला. काजळ काजळ हे काजळ कुंकू तुला कशाला?
मला नको आहे ते. बकऱ्या कोंबा पिशाच्यांसाठी आणि काजळ कुंकू काजळ कुंकू माझ्या सानिध्यात असणाऱ्या पिशाच्या मध्ये असणाऱ्या त्या अवगती त्यांच्यासाठी काजळ कुंकू. महिन्याची येणारी प्रत्येक अमावास्या तिसरा प्रहर उलटल्यामुळे हे सारं तुला बहाल केलं जाईल. पण माझी एक अट आहे. जेव्हा तुझी मला गरज भासेल तेव्हा मी तुझं स्मरण करीन. तेव्हा धावून चिंता करू नको. ज्या वेळी तुझ्यावर संकट येईल या वेताळ देवतेची तुला जरूर वाटेल त्यावेळी फक्त माझं स्मरण कर. संकट समयी सहाय्य करण्यासाठी तुझ्या केला वेताळ देव धावून येईल. पण वेळेचं महत्व ध्यानात ठेव. तिसरा प्रहर उलटण्यापूर्वी माझ्या नैवेद्य माझ्यापर्यंत आणि तिसरा प्रहर उलटून गेला हा देव तुझा राहणार नाही. पण या क्षणी माझ्या सहाय्यासाठी देवा चिंता करू नको. प्रत्येक वेळी तुला सहाय्य करण्यासाठी माझ्या सानिध्यात असणारी पिशाचे त्याच्यातील चटकी त्या चटकीला धावा करता टाकून देईल. वेळेचं महत्व ध्यानात ठेव. शिंगांचा बकरा एक कोंबा. अरे हे द्यायला काय हरकत आहे. तू जर माझ्या सीमेवर सीमारक्षक म्हणून राहत असशील तर प्रत्येक महिन्याच्या अमावास्येला हे तुला मी बहाल करीन. पण भैरव असा माणूस आहे शब्दावर विश्वास ठेवत नाही कृतीवर विश्वास ठेवतो. काय म्हणाला गरज भासेल तेव्हा माझं स्मरण कर चटकीन धावून येईल. मग पाहायचंय सत्य सत्य कि असत्य. शब्द आत्मविश्वास सत्य असतील मग ते सत्य तुम्ही उतरण्यासाठी या क्षणी भैरवाला
ना मी तुला ओळखते. काय हा, पण तू मला ओळखू शकत नाही. प्रथम दर्शनी तुझी माझी भेट आहे. बरोबर आहे. मी कधी म्हणून पाहिली नाही. माझी ओळखी तुला व्हायलाच हवे. कोण तू? भैरवा, मला सांग, कोणत्या देवतेची तू भक्ती केली? वेताळाची भक्ती केली. आणि त्या वेता देवतेचं तू काय मागणं मागितलं? मला सहाय्यासाठी कुणीतरी हवी. काय म्हणाली देवता? वेताळ म्हणाला, हा, ज्यावेळी करत असेल त्यावेळी स्मरण कर, बघ. चटकीन धावून येईल. मी चटकिनीला हाक दिली आणि ही बया मग भैरवा, ऐक, मी माझी ओळखी करून देते. काय? ज्या देवतेची तू भक्ती केली ती म्हणजे वेताळ देवता. आणि त्या वेताळ देवतेच्या संध्यात असणारी तीच मी. म्हणजे वेताळानं तुला माझ्या सहाय्यासाठी हो. पाठवलं. बरं झालं. काय काम आहे? माझं कार्य कोणतं ते ऐक. कोणतं आहे? अगं, दिवसाला एका सुंदर तरुणीचं मी अपहरण करतो. अपहरण करून या राज्यात असणाऱ्या सर्व सुंदर स्त्रिया संपत चालल्या आणि म्हणून थोड्याशा शिल्लक आहे. तेव्हा तुझ्या दूरदृष्टीनं आणि ज्ञानचक्षुनं अशी सुंदरी निहाळ आणि माझा मार्ग मोकळा कर. काय म्हणाला? रोज मला एक तरुणी हवे आणि यासाठी मला तू वाचन केलंय. भैरवा, किती रे तू स्त्रीलंपट आहे. ते माझं मी पाहून घेईन. भैरवा, चिंता करू नकोस. म्हणजे चिंता तुझी मिटली. मिटली? होय, मिटली. कशी? भैरवा, काय झालं? आहे आहे लाखात एक आहे. लाखात एक? हा, तिच्या सौंदर्याला विश्वास तोड नाही. वा, लावण्याची लतिका आहे, सौंदर्याची खाण आहे. लावण्याची लतिका, सौंदर्याची खाण तुला येणार नाही का? अशा तऱ्हेची सुंदरी आहे ना? आहे. हो. कशी ग आहे? अरे एवढंच नाही, कशी आहे माहिती? कशी आहे? कशी आहे माहिती कशी का? आहे? हा? नाकी डोळी छान, तिचा रंग गोरा गोरा पान, अशा तऱ्हेची सुंदरी आहे ती. आहे. हो, आहे. ऐकूया तरी. अशी नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, नाकी डोळी रंग गोरा गोरा पान, त्याचा नाकी डोळी शान, रंग गोरा गोरा पान. आहे कुठं ती? आहे कुठं? कोणती? अरे अन्य कुठं? कुठं? इथंच तर आहे. कोणती? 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 मिस्ती. आहे लाखात एक आहे. काय कमी आहे माझ्या? तुझ्यासारखी कुणी नाही. हा? अगं, पण मला हवी आहे सुंदर. तू आहेस कुरूप. हे भैरवा, मला तू चालणार नाही. भैरवा, थोडीशी गंमत केली मी तुझी. मला गंमत आवडत नाही. भैरवा, काय? अरे चटकीन म्हणतात मला. पहा, काय रे? या माझ्या दोन नेत्रानं, दोन डोळ्यानं हा, काय करशील? या दोन डोळ्यानं अशी सुंदरी निहाळीन अशी जिचं नाव ते. अगं, पण आणि ती सुंदरी तिथं मिळत नाही. शंका येते. अशी कोणती? तुझं हे दोन डोळे, एक आहे लहान, दुसरं आहे मोठा. हे काय? बरोबर आहे, शंका तुझी रास्त आहे. माझं सारच काही उलट सुलट आहे. वा. एक लहान आहे तर दुसरं मोठं आहे. भैरवा, काय म्हणाला? एक मोठा डोळा, एक मोठा डोळा, एक लहान एक लहान डोळा. यानं तू कशी पाहू शकणार? हो. ही तर खरी गंमत आहे भैरवा. या लहान नेत्रानं मी दूर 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 पाहू शकते. आणि या माझ्या मोठ्या नेत्रानं मी सारं जवळ पाहू शकते. हा, ही तर गंमत आहे. ही खरी मग गंमत या आहे. दोन नेत्रानं जवळ असो लांब असो सुंदरी निहाळते. सुंदरी.
मला दिसत नाही. हे भैरवा, काय काय तिचं ते लावण्य, कुठं आहे? काय तिचं ते सौंदर्य. कुठं? अरे तिच्या सौंदर्याचं वर्णन करण्यासाठी मुखाली शब्द सुद्धा वापरले पडतील. कशा प्रकारचं तिचं ते सौंदर्य. हा, तिच्या त्या धनुष्यात तुम्ही भूया, हंगाच्या पाठसाप्रमाणे पोलके डोळे, ओळखी डोळे. चाफेकडे ना बदामी हो, आणि भाषाप्रमाणे तुम्ही नाही का भैरवा. काय काय झालं? किती रे ती चपळ, म्हणजे क्षणात तिथं तर क्षणात तिथं झालं काय? वेळच्या वनात दिसला की. हा, अशी आहे, कशी आहे? अशी कशी आहे माहिती का? तिची वर्णनानं मला काही फरक पडत नाही. म्हणजे दिवसाला एक तरुणी आणणारा मी. मला प्रत्यक्षात हवी आहे. भैरवा, हे तुझं वर्णन काही कामाचं नाही. हे भैरवा, काय? हे नुसतं वर्णन नाही. काय? अरे प्रत्यक्षाला प्रमाण कशाला. मग निघाले या दर्शनी यात्री, त्या सुंदरीपर्यंत तुला हाणून देण्यासाठी. अरे मला जायचंय लांब. माझं आहे तुझ्याकडे काम. पुन्हा हो. कोणतं काम आहे? अगं एक चटकिणी हा, अशी जाणार आहे. म्हणजे कशी? अशी अगं अशी कुणा माणसासमोर गेली तर तो माणूस उभ्या उभ्या मरणार आहे. तेव्हा रूपात बदल कर, वेगळं रूप धारण कर आणि तिथपर्यंत कर. भैरवा, वा, अरे फारच हुशार आहेस तू भैरवा. चेटकीन म्हणतात मला, मायावितेत पारंगत आहे मी. तू सुद्धा कोणत्या वेळी कोणतं रूप घेईन आणि आपलं कर्तव्य कोणत्या